नमस्कार, मी मनीषा स्वागत करते नवीन व्हिडिओमध्ये। आता छान पावसाचं वातावरण आहे, बाहेर छान पाऊस पडतोय आणि ह्या वातावरणामध्ये आपल्याला आठवण येणार ती गरमागरम भजे व वाफळलेल्या चहाच्या कपाची। चला तर मग बघूया कुरकुरीत अशी कांदा भाजीची रेसिपी। चला तर मग आपण बघूया त्यासाठी लागणारे साहित्य। प्रथमतः 4-5 मोठे कांदे, थोडंसं चण्याचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, हळद, ओवा, जिरा पावडर, हिंग, लसूण अद्रकची पेस्ट, लाल तिखट व चवीनुसार मीठ। आपण कांदा भाज्यांची कृती बघूया। प्रथमतः कांदे उभे कापून घेऊ, त्यानंतर त्यांना मीठ चोळून 15 मिनिटं ठेवूया। पंधरा मिनिटांनी त्याला छान अशा प्रकारे पाणी सुटलेलं असतं। त्यानंतर आपण हळद, जिरा पावडर, हिंग, लसूण अद्रक पेस्ट, लाल तिखट, व चण्याचं पीठ आणि त्यामध्ये तांदळाचं पीठ हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ। तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने जमत नसेल तर आपण छान हाताने पण मिक्स करून घेऊ शकतो। मिक्स झाल्यानंतर हातावर ओवा घेऊन तो चांगला चोळून मिश्रणात मिक्स करून घेऊया, कारण ओवा हातावर चोळल्यानंतर त्याचा छान वास येतो आणि तो मिश्रणामध्ये भज्याला छान लागतो। मिश्रण तयार झाल्यावर तेल गरम करायचं। तेल चांगलं गरम झाल्यावर चमच्याच्या सहाय्याने मिश्रण तेलामध्ये थोडं थोडं सोडायचं। छान असा लालसर रंग झाला व कुरकुरीत दिसायला लागले की छान प्लेटमध्ये काढून घ्यायचे। छान कुरकुरीत भजी तयार आहे। आता बाहेर पाऊस चालू आहे तर कांदा भजी बरोबर चहा तर हवाच। ही रेसिपी आपल्याला कशी वाटली नक्की कळवा। भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।